Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 8 for the chapter 1 of part 1 of standard 9. In all the previous lectures, we were discussing sets. Name of the chapter is sets, as you know. So आपण सेट्स बद्दल सर्व चर्चा केली. सेट म्हणजे काय, सेट लिहिण्याच्या पद्धती काय आहेत, त्याच्यानंतर मग आपण टाइप्स ऑफ द सेट्स बघितले, ऑपरेशन्स ऑन द सेट्स बघितले आपण, युनियन आणि इंटरसेक्शन. त्याच्यानंतर मग त्याच्या प्रॉपर्टीज बघितल्या आपण, युनियनच्या प्रॉपर्टीज, इंटरसेक्शनच्या प्रॉपर्टीज, डी मॉर्गन्स रूल्स. All these are very, very important issues about set theory. Now we are going to study about cardinality of the set. So the topic now is cardinality. We shift to black ink. So cardinality of a set. Obviously I told you that cardinality of the set is a concept for finite sets only. फायनाईट सेट्स, त्याला मराठीमध्ये शांत सेट म्हणतात, आणि इनफायनाईट सेट, दॅट इज अनंत सेट, मराठीमध्ये अनंत संच. मग त्याच्यामधल्या एलिमेंट्सना काउंटिंग नाही करू शकत आपण. वी कॅनॉट काउंट एलिमेंट्स फ्रॉम इन्फिनाईट सेट. सो कार्डिनॅलिटी इज अ concept for finite set. So cardinality of a set, actually it's not necessary that what we will say is when the set is infinite, the cardinality is not defined. So I will say in bracket finite set. पण टेक्निकली स्पीकिंग असं काही नाही आहे की कार्डिनॅलिटी म्हणजे फक्त फायनाईट सेटच्या बाबतीमध्ये. फक्त आपण तिकडे काय म्हणणार, काय ना, जेव्हा सेट इनफायनाईट असेल, समजा नॅचरल नंबरचा सेट आहे, तर यू कॅनॉट काउंट द एलिमेंट्स इन दॅट सेट. नॅचरल नंबरचे एलिमेंट्स आपण मोजू शकतो का? नाही. तो इनफायनाईट सेट आहे. मग त्याच्या कार्डिनॅलिटीबाबत काय, नंबर ऑफ एलिमेंट्स इन दॅट सेट म्हणजेच कार्डिनॅलिटी. तर ती काय सांगणार आपण, अनडिफाईंड आहे, इनफायनाईट आहे ती, नॉट डिफाईंड. सो कार्डिनॅलिटी ऑफ द सेट, कार्डिनॅलिटी of a set is number of elements in that set. Number of elements in that set. This is cardinality. Number of elements in that set. So suppose I write a set A, and suppose the elements in that set are, say, any elements you take, say 1, 2, then 3, 4, 5, 6, etc. This much. So I will say cardinality म्हणजे number of elements, n of A. N stands for number. Number of elements in A is 6. Okay. So very simple idea. Just you count the number of elements. So cardinality n of capital N. Capital N is reserved for natural number set. What you will say about that? Not defined. So this idea of cardinality is only for finite sets असं आपण म्हणू शकतो. I will enlarge the screen. मग आता आपल्याला काय करायचं आहे की you know what is A union B. What is done in A union B? A मधली एलिमेंट्स, B मधली एलिमेंट्स एकत्र करतो आपण, आणि जर कॉमन एलिमेंट्स असतील तर ती एकदाच लिहितो. याला आपण A युनियन B म्हणतो. म्हणजे समजा A म्हणजे हा सेट आहे आपला 1 2 3 4 5 6. ओके. आणि B म्हणजे समजा माझा सेट आहे 4 5, देन से 10 11 आणि 12. So what I can say, A union B is what? A union B will be 1 2 3 4 5 6. पहिल्या सेटमधली सर्व एलिमेंट्स घेतले आपण,
दुसऱ्या सेटमधली पण सर्वच एलिमेंट्स घेणार आपण, पण तो 4 5 हे दोन्ही ठिकाणी आहे, कॉमन आहे. इथे पण आहे 4 5, इथे पण 4 5. सो वन सेट इज रिटन, सो वी विल नॉट राईट इट अगेन. सो नाव व्हॉट आर द रिमेनिंग एलिमेंट्स? 10, 11 and 12. So what is cardinality of all these sets? N of A is 6. N of B is how much? 1 2 3 4 5. 5. And what is N of A union B? You can say it is 1 2 3 4 5 6 7 8 9. तेव्हा ए युनियन बी ची कार्डिनॅलिटी म्हणजे ए मधली एलिमेंट्स किती आहेत आणि बी मधले एलिमेंट्स किती आहेत ह्यांची ॲडिशन असं नाही होत. बघा इथे ए मधली एलिमेंट्स 6 आहेत, बी मधली 5 आहेत, म्हणून ए युनियन बी मध्ये 11 एलिमेंट्स नाही आली. कारण काय त्याचं? जी रिपीट झालेली आहे ती आपण एकदाच लिहितो. म्हणजे जर आपण व्हेन डायग्राम काढली ना, व्हेन डायग्राम विल एक्सप्लेन द आयडिया इन मोर क्लिअर वे, बेटर वे. दिस इज सपोज युनिव्हर्सल सेट, and inside that there are two sets. Suppose this is one set A and this is another set B. This is another set, say B. Okay, so you can name these sets. Say this is A, this is B, आणि हा जो पार्ट आहे इथे, हा जो पार्ट आहे, व्हॉट इट इज? ए इंटरसेक्शन बी. कॉमन एलिमेंट्स आर रिटन देअर. मग आता युनियनमध्ये कुठली एलिमेंट्स येणार बघा. मी ए मधली एलिमेंट्स घेतली समजा सर्व. समजा असं झालं की ए मध्ये एम एलिमेंट्स आहेत, एमध्ये या संपूर्ण ए या सेटमध्ये, आणि बी मध्ये एन एलिमेंट्स आहेत म्हणजे ह्या सेटमध्ये, आणि त्यांच्यामध्ये कॉमन जी एलिमेंट्स आहेत ती के आहेत. म्हणजे ही के एलिमेंट्स एममध्ये पण आहेत आणि ही के एलिमेंट्स एनमध्ये पण आहेत, कारण ह्या सेटच्या अंडर आहे ना तो पार्ट, तसंच ह्या सेटच्या अंडर पार्ट आहे तो, म्हणून तर तो कॉमन भाग आहे. मग आपण आता काय करतो? आपण काय करतो बघा, थोडक्यात काय झालं की फक्त एमध्ये किती एलिमेंट्स आहेत? एम मायनस के, फक्त एमध्ये, म्हणजे हे इंटरसेक्शनमध्ये ते सोडून द्या. तसंच फक्त बीमध्ये कोणती एलिमेंट्स आहेत? एन मायनस के आणि इथली के. म्हणून ॲडिशन कसं होणार बघा. म्हणजे आता आपण असं म्हणूया, I hope you are understanding what I am telling. I will erase this part so that all the ideas will be clear and I can write in one screen. So I want to count number of elements in A union B. So number of elements in A union B हे काय होणार? Number of elements in A union B काय होणार बघा. ते ही फक्त ए मध्ये असलेली एलिमेंट्स म्हणजेच एम मायनस के ती मी घेणार. त्याच्यामध्ये मी काय मिळवणार? फक्त बी मध्ये असलेली एलिमेंट्स म्हणजेच एन मायनस के आणि मग के. के घेतलाच पाहिजे ना. मी काय केलं, या पार्टमधली एलिमेंट्स म्हणजे समजा मी 3 भाग केले, हा एक, हा दुसरा भाग आणि हा तिसरा भाग, असे 3 भाग मी त्या ए युनियन बीचे केले. तर मला ए युनियन बी मधली एलिमेंट्स काउंट करायचे आहेत. म्हणजे मला काय करायचं आहे? या भागामधली एलिमेंट्स, या भागामधली एलिमेंट्स आणि या भागामधली एलिमेंट्स. पण ह्या भागामध्ये किती एलिमेंट्स आहेत? हा जो एवढा भाग आहे, आय विल मीन्स कलर इट. सी धिस पार्ट, हा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये किती एलिमेंट्स आहेत? एम मायनस के. तसंच हा जो पार्ट आहे, आय विल कलर इट बाय अ डिफरंट कलर. हा जो पार्ट आहे बघा, त्याच्यामध्ये एन मायनस के एलिमेंट्स आहेत. मग ते मी ॲड केलं आणि मग थर्ड पार्टमधली एलिमेंट्स म्हणजे के कॉमन एलिमेंट्स आहेत. म्हणजे एकूण काय झालं बघा, एम मायनस के प्लस एन मायनस के प्लस के. म्हणजेच काय झालं, एम प्लस एन, हा एम हा एन, एम प्लस एन, मायनस के आणि हा प्लस के कॅन्सल झाले, बरोबर ना. हा मायनस के आहे आणि हा प्लस के आहे, हे कॅन्सल होतील, त्यामुळे ते 0 झालं. पण हा मायनस के उरलाच, त्यामुळे एम प्लस एन मायनस के. पण एम म्हणजे काय आहे? नंबर ऑफ एलिमेंट्स इन ए. एन म्हणजे काय आहे? नंबर ऑफ एलिमेंट्स इन बी. आणि के म्हणजे काय आहे? नंबर ऑफ एलिमेंट्स इन ए इंटरसेक्शन बी.
म्हणून हा फॉर्म्युला आपल्याला मिळाला. काय फॉर्म्युला मिळाला की ए युनियन बी मध्ये किती एलिमेंट्स असतात. तर तो फॉर्म्युला आहे नंबर ऑफ एलिमेंट्स इन ए प्लस नंबर ऑफ एलिमेंट्स इन बी मायनस नंबर ऑफ एलिमेंट्स इन ए इंटरसेक्शन बी. दिस इज द फॉर्म्युला. सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. म्हणजे आता समजा असं झालं की एन ऑफ ए समजा 50 आहे, एन ऑफ बी समजा 40 आहे आणि त्यांच्या इंटरसेक्शनमध्ये सपोज देर आर 20 एलिमेंट्स. सो व्हॉट विल बी एलिमेंट्स इन ए युनियन बी. फॉर्म्युल्याप्रमाणे 50 अधिक 40 वजा 20 म्हणजे 70 एलिमेंट्स त्याच्यामध्ये आहेत. त्या इंटरसेक्शन म्हणजे ए युनियन बी मध्ये 70 एलिमेंट्स आहेत. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. वेन एवर यू विल स्टडी प्रोबॅबिलिटी you have to use this formula. Probability is nothing but set theory. Whenever you will study it, you will come to know. But at this moment, remember only this much, that chapter probability will depend on set theory. Union B, A union B मध्ये किती एलिमेंट्स आहेत ते जर मला कॅल्क्युलेट करायचं असेल तर सिंपल फॉर्म्युला आहे ए मधली एलिमेंट्स घ्या, बी मधली एलिमेंट्स घ्या. आणि ह्याचं लॉजिकल रिझनिंग काय देता येईल मला. ए मधली एलिमेंट्स घेतो त्यावेळी मी ही के एलिमेंट्स घेतोच, बी मधली एलिमेंट्स घेतो त्यावेळी पण के मधली एलिमेंट्स घेतो. तेव्हा के ही एलिमेंट्स 2 वेळा घेतली आपण म्हणून ती एकदा वजा करायची, म्हणून ते मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन. सो दिस इज द रिझनिंग बिहाइंड दिस पर्टिक्युलर फॉर्म्युला अँड यू कॅन यूज दिस फॉर्म्युला टू सॉल्व मेनी वर्ड प्रॉब्लेम्स. आपणाला ते पुढे शिकायचं आहे वर्ड प्रॉब्लेम्स कसे सोडवायचे. बट देन द बेस इज दिस फॉर्म्युला एन ऑफ ए युनियन बी. I hope you understood this formula, how it is developed. Okay, so it's not difficult. So what is formula? Actually I will write it again here. Formula is this: n of a union b is equal to n of a plus n of b minus n of a intersection b. आता वेगवेगळ्या केसेस बघा. समजा suppose A and B are disjoint sets. A and B are disjoint sets. Then what do you know? Then you know A intersection B is empty. बरोबर ना. डिसजॉईंट सेटची ही व्याख्या आहे की त्यांचं इंटरसेक्शन एम्प्टी असतं, नल सेट म्हणजे काहीच कॉमन नाही दोन्ही सेटमध्ये, म्हणून ते डिसजॉईंट. दोन समजा माणसं असतील तर त्यांचे विचार जुळतच नसतील, कॉमन विषय काहीच नाही, मग आपण काय म्हणणार. दे आर डिसजॉईंट म्हणजे त्यांचं नाही पटत, झिरो कॉमन थिंग बिटवीन देम. तसं हे इथे सेट थिअरी ए इंटरसेक्शन बी इज एम्प्टी म्हणून ते सेट्स डिसजॉईंट आहेत. मग त्यावेळी हा फॉर्म्युला काय होईल. एन ऑफ ए युनियन बी will be na plus nb मायनस 0. कारण कार्डिनॅलिटी एम्प्टी सेटची तुम्हाला मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी करायचं आहे, पण ए इंटरसेक्शन बी एम्प्टी आहे. एम्प्टी मीन्स व्हॉट. देर इज नो एलिमेंट इन दॅट सेट. म्हणजे एम्प्टी सेटची कार्डिनॅलिटी काय 0. सो इट विल बी जस्ट एन ए प्लस एन बी. एन ऑफ ए एन एम जरी आपण म्हटलं ना तरी ते खरं एन ऑफ ए आहे plus n of b. This will be the cardinality of A union B when the sets are disjoint. Just addition na plus nb. आता मला सांगा की समजा suppose A is subset of B. Now you know when A is subset of B, A intersection B, subset म्हणजे ते असं लिहितात त्यामुळे असं लिहू आपण. A intersection B is nothing but A. बघा ना, ए जर बीचा सबसेट असेल तर कॉमन काय ए मधली सर्वच एलिमेंट्स बी मध्ये आहेत, त्यामुळे ए इंटरसेक्शन बी म्हणजे ए होणार. मी परवा सांगितलं आहे मागच्या एका लेक्चरमध्ये की ए जर बीचा सबसेट असेल तर त्यांचं इंटरसेक्शन ए आणि युनियन बी. छोटा सेट हा इंटरसेक्शन आणि मोठा सेट हा युनियन. त्यामुळे एन ऑफ ए इंटरसेक्शन बी विल बी जस्ट ए. सो इन धिस केस what will be n of a union B?
it will be NA plus NB आणि मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी हा फॉर्म्युला आहे. पण त्यातलं एन ऑफ ए इंटरसेक्शन बी म्हणजेच एन ए. सो इट विल बी एन ए प्लस एन बी मायनस एन ए. सो एन ए गेट्स कॅन्सल्ड अँड व्हॉट वी गेट इज एन ऑफ बी. त्यामुळे ए हा जर बीचा सबसेट असेल तर एन ऑफ ए युनियन बी इज सेम ॲज एन ऑफ बी. नंबर ऑफ एलिमेंट्स इन बी. इट इज व्हेरी ऑब्वियस थिंग. तुम्ही जर वेन डायग्रॅम काढली की वेन डायग्रॅमचा उपयोग फार महत्त्वाचा आहे. वेन डायग्रॅम शोज गिव्ज यू पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन ऑफ द सिच्युएशन. आता इथेच बघा, तुम्ही समजा वेन डायग्रॅम काढली तर हा अशी सिच्युएशन येणार. हा तुमचा युनिव्हर्सल सेट झाला. त्याच्या आत दोन सेट्स मला घ्यायचे आहेत. एक आहे तो ए. ए हा बीचा सबसेट आहे, त्यामुळे ए हा छोटा सेट आहे. आणि दुसरा सेट काय, बी. हा बी. मग आता काय होणार बघा, दिस इज युनिव्हर्सल सेट, दिस इज सेट ए, दिस इज सेट बी. सो बी कंटेन्स द सेट ए. बी हा सुपर सेट झाला एचा. ए हा बीचा सबसेट आहे, म्हणजे ह्यांचं इंटरसेक्शन काय असणार, एच. हे त्याचं इंटरसेक्शन झालं. मग ह्यांचं युनियन म्हणजे काय होणार, बी. त्यामुळे एन ऑफ ए युनियन बी विल बी एन ऑफ बी. बघा तेच आपण सिद्ध केलं. एन ऑफ, इथे बघा ना, ए हा बीचा सबसेट आहे, त्याच्यामुळे ए युनियन बी इट इज बी. त्यामुळे एन ऑफ ए युनियन बी म्हणजे ए युनियन बी मध्ये किती एलिमेंट्स आहेत, जेवढी बी मध्ये आहेत. सो एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू एन ऑफ बी. राईट. दिस इज द सिच्युएशन. So whenever you are talking about this formula of cardinality, all these things you must discuss. I hope you have understood whatever is done. So we will proceed now, right? So we have done the formula n of a union b and corresponding issues about that formula. So now here you can see this figure they have given. Okay, so here this set A contains how many elements, 1 2 3 4 5. 5 elements are there. So here whenever you have to fill up the blanks, n of A is 5. I will not write it here, you can write in your notebook. What is n of B? बघा इथे B मध्ये हा पार्ट पण येतोच ना, 6 12 18 24 30 and 36 is B. So how many elements are there, 1 2 3 4 5 6. So NB is 6. n of A union B, ह्या सर्वांची एकूण एलिमेंट्स किती होणार, 1 2 3 4 5 6 7 8 9. सो एन ऑफ ए युनियन बी इज 9. एन ऑफ ए इंटरसेक्शन बी 2 आहे फक्त. त्यामुळे एन ऑफ ए युनियन बी इज एन ए प्लस एन बी मायनस एन ए इंटरसेक्शन बी. दिस इज व्हेरीफाईड बाय दिस रिझल्ट. सो यू कॅन वर्क ऑन दिस. You can take pencil and write in your book all these, fill in the blanks you can do. So finally what is to be remembered by you, they have given n of A union B is NA plus NB minus NA intersection B. Okay, means what, NA plus NB. तर ह्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे ना. NA plus NB हे आपण इथेच ठेवलं आणि हा मायनस NA इंटरसेक्शन B इकडे आणला. बघा फॉर्म्युला काय आहे तुमचा, n of A union B is equal to NA plus NB मायनस NA इंटरसेक्शन B. मग आता काय होणार बघा, NA युनियन B हा मायनस टर्म आपण इकडे आणली प्लस NA इंटरसेक्शन B, it is equal to NA plus NB. So this is the new formula that you get. Number of elements in A plus number of elements in B is number of elements in A union B plus number of elements in A intersection B. This is nothing but playing with that formula. We are playing with the formula, bringing this term on this side and say we have developed new formula. Actually nothing new is there. ठीक है, but all such things are happening in mathematics.
Generally, we develop one formula and then you go on playing with that formula, develop some new what we can say results. This type of things happen. So त्यांनी एक तुम्हाला प्रॉब्लेम दिला आहे की ए म्हणजे 1 2 3 5 7 9 11 13. सी आय विल डू इट हिअर. व्हेरीफाय द अबव. व्हेरीफाय करायचं म्हणजेच काय, लेफ्ट हँड आणि राईट हँड साईड इक्वल दाखवायच्या. कधीही गणितामध्ये ज्यावेळी तुम्हाला सांगतात व्हेरीफाय दिस, ताळा करणं, व्हेरीफाय मराठीमध्ये त्याला ताळा करणं म्हणतात. मग तो फॉर्म्युला बरोबर आहे की नाही हे व्हेरीफाय करायचं. फॉर्म्युला तर बरोबर आहेच, पण एक न्यूमरिकल एक्झाम्पल घेऊन ते आपण कॉन्क्रीटली चेक करायचं बरोबर आहे की नाही. तर आता इथे काय झालं बघा, व्हेरी सिम्पल. ए इज इक्वल टू 1 2 3 5 7 9 11 13. 5 7 9 11 and 13. And B is the set 2 4 1 2 4, then 6 8 12 13. 6 8 12 and 13. This is B. So now we have to verify this formula. So what is left hand side? LHS समजा मी म्हटलं तर ती आहे n of A union B plus n of A intersection B. मग ह्या सर्व गोष्टी मला काढाव्या लागतील ना. A union B, right? What is A union B? I will enlarge the screen so that we can see in one go. A union B is what? It is 1 2 3 5 7 9 11 13. Then what? These elements. 1 is there already, 2 is there, 4 is not there, so 4 we will add. Then what? 6 8 6 8 and 12. These elements are not there, so and 13 is there, so 6 8 12. So this is your A union B. पुन्हा एकदा चेक करा. 1 2 3 5 7 9 11 13 हे तर घेतलेच आपण. आता दुसऱ्या सेटमधले कुठले घ्यायचे जे ए मध्ये नाहीत ते, म्हणजे 1 आहे तो नाही घ्यायचा, 2 आहे, 4 घेतला आपण, देन 6 वी हॅव टेकन, देन 8 ऑल्सो वी हॅव टेकन, अँड देन व्हॉट 12. 13 is already there. So what is the number of elements in this set? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. So n of A union B, I hope it is correct, 12. What is n of A intersection B? A intersection B काय आहे बघा, कॉमन एलिमेंट्स काय येतो, 1 is common, 2 is common, 2 झाली, 3 is not common, 5 not, 7 9, all these elements, so 13 is there. So common elements are I think 3 only, 1 2 1 2, then 13 13, 3 5 7 9 इकडे नाही आहेत, 11 also it is not here. So n of A intersection B मध्ये 1 2 आणि 13 ही तीनच एलिमेंट्स येतील, so it is 3. What is n of A? N of A is 1 2 3 4 5 6 7 8. N of A is 8, and n of B is what? 1 2 3 4 5 6 7. So now left hand side Na plus Nb is what? 3 plus 7, Na plus Nb, so 8 plus 7 15. And what is n of A union B? 12. n A intersection B 3, their addition is also 15. So you can see here that n of A union B plus n of A intersection B is equal to 12 plus 3, so it is 15, आणि Na plus Nb is what? Na is 12 and Na is what? Na is 8, Nb is 7, so 8 plus 7, so that is also 15. So you have verified LHS is equal to RHS, and so verified. So this is how such simple problems can be very easily managed. They are not difficult. Okay, so I hope you have understood whatever is discussed in this lecture. We will continue in the next lecture. Bye. Have a nice day.